अयोध्यातील बाबरी मशीद आणि राम मंदिर यांच्या निकालावर प्रतिक्रिया देताना धार्मिक भावना दुखल्याबद्दल भोपाळच्या जहांगीराबाद पोलीस ठाण्यात MIMचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला आहे. ज्यांनी बाबरी मशीद पाडली त्यांनाच न्यायालयाने मंदिर निर्माण करण्याचे आदेश दिले आहे. आमचा न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे, पण 5 एकराची भीक नको. तसेच सुप्रीम कोर्ट हे सर्वोच्च आहे, पण त्यांच्याकडून ही चूक होऊ शकते, अशी प्रतिक्रिया देताना अयोध्येतील निकालावर खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी दिल्यानेच त्यांच्यावर आज भोपाळच्या जहांगीराबाद येथील पोलीस ठाण्यात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणानंतर संपूर्ण भारतभरात एकच खळबळ उडाली आहे.